केलेले आहेत गोड भजी, पण त्याला गुलगुले म्हणतात. गुलगुले जास्त नाव त्याचं व्यवस्थित आहे. तर पौष्टिक पण आहे, पटकीने होणारी पण आहे आणि तुम्ही करून पण बघा. झटपट होती, लहान मुलांना डब्यामध्ये द्यायला पण सोपं पडतं. तर चला तर आता बघूया ह्याची रेसिपी. वेलकम टू आजीज किचन. तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. तुमचे काहीही सजेशन्स असतील तर खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्ही आम्हाला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता. चला आता गोड भजीसाठी लागणारं साहित्य आपण बघूया. आम्ही ह्याला गुलगुले म्हणतो, पण ह्याला गोड भजी म्हटलं तरी चालतंय. तर आता त्याच्यामध्ये हे गव्हाचं पीठ 1 वाटी आणि त्याच्याहून छोट्या वाटीमध्ये किंवा अर्धी वाटी गूळ घेतला. आपल्याला गोडीप्रमाणे गूळ घ्यायचा आहे. आणि ही सुंठ पावडर घेतलेली, बस एवढंच त्याचं सामान आहे. तर हे गूळ असं पातेल्यात घेऊन थोडं पाण्यामध्ये तो भिजवायचा आहे. गोड भजी ही शाळेत जाणाऱ्या मुलांना पण बरी असतं, हे डब्याला न्यायला बरा पडतो. पाणी घालून जरा हे गुळाचं पाणी तयार करायचं. गुळाचा हा फोडून घ्यायचा चांगला. हे गुळाचं पाणीच तयार करायचं असं. पाण्यात किंचितचं असं, गुळाच्या पाण्यात किंचित असं थोडंसं मीठ घालायचं, अगदी नावाला. आणि ही सुंठ पावडर घालायची, ही 1 चमचा घालायची. थोडी वर घातली तरी चालते, थोडी घालायची. आता याच्यामध्ये आपण हे पीठ मिक्स करून घ्यायचं गव्हाचं. छान ते आपण भजीचं पीठ मळतो ना, त्या पद्धतीने हे एकजीव करून घ्यायचं सगळं. असं एकजीव करायचं छानपैकी असं. थोडंसं आता जरा पातळ करायचं आपल्याला, भजी टाकायची म्हणल्यानंतर थोडंसं आता पाणी थोडंसं घेऊन थोडं जरा सरसरीत करायचं, भजी पडतील अशी. सगळं असं हे पीठ मळून घ्यायचं छानपैकी. भजीचं करतो त्याप्रमाणे करायचं, गुठळी होऊन द्यायची नाही त्याच्यामध्ये अशी. आणि त्याच्यात वाटलं असतं थोडंसं एक अर्धा चमचा किंवा पाऊण चमचा जरी तूप टाकलं तर आणि छान लागतं. अगदी एवढंच टाकायचं, म्हणजे ते चवीला चांगले लागतात. असं सरसरीत करायचं. आता मी कढई तापायला ठेवते. तेल तापलेलं नाही, अजून तेल चला आता आपलं हे सगळं तयार झालेलं आहे. तेलही तापलेलं आहे. असे चमच्यानी सोडायची, म्हणजे हाताने सोडली तरी चालण्यासारखे आहे. लहान मुलांना कसं डब्यामध्ये खूप चांगलं पौष्टिक असतं हे. गोड गव्हाचं पीठ, तूप त्याच्यामध्ये. हाताने घातलं तरी चालणार आहे, हाताने घालून दाखवते. हाताने छान येतं चमच्यापेक्षा. जरा वरूनच असं सोडायला लागतं, तेल तापलेलं असतं. हात सांभाळून जरा काम करायचं. हे होतात पण पटकीनी. सकाळच्या डब्याला मुलांना सगळ्यात छान हे खाणं, पौष्टिक जास्त. लाल रंगावर असं हे करून घ्यायचे आपल्याला. आपले असे झालेले आहेत, काढून घेऊ आपण.
जरा तेल चांगलं असं निथळून घ्यायचं. गव्हाचं पीठ असल्यामुळे त्याला जरा तेल राहतं आणि हे चवीला फार छान लागतं. नाही नाही, हे अजून थोडे एक टाकू, म्हणजे तसेही टाकायचे. अगदीच गोल ह्याचे काही येत नाही, पीठ पातळ असल्यामुळे. झाले आता आपले गुलगुले तयार. गुलगुले म्हणा किंवा गोड भजी म्हणा चालतं. गोड भजी नाहीच म्हणा, पण गुलगुलेच म्हणतात त्याला. तर आता हे चला, तर आपले आता हे झाले गोड गुलगुले तयार. खाऊन बघा, करून बघा. पटकीने होणारी रेसिपी आहे. खाऊन बघितल्यानंतर मला तुम्ही सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.